सुरुवात गावात नाही पडलो पाऊस, मुंबईतच पडलो. ओके, नाही पडलो गावात. तरी पण बघ किती हिरवळ वाटतात, मस्तच वाटतं अगदी. हे बघा, कोकणात लय माणसं उतरली आहेत, आमच्या सिंधुदुर्गात माणसं लय उतरली आहेत. बापरे, पूर्ण ट्रेन खाली झाली. पाणी भरलेला हा बघ, तुम्ही बघू शकता. आणि हे काय काम चालू आहे. आणि आम्ही आता येऊन पोचलो खरा. अरे खै रावले आई बी चाक बी काढ, नजर बिजर काढा आमचे काय ते. आणि पप्पा अभि वगैरे सगळ्यांचा जेवण झाला, आईचा पण जेवण झाला. गंधर्व थया हे मनीष काय गेलो जेवलो ना, सर्व जेवण झालेले आहेत. आता आमका हे वाढतं काय, आता बघूया. खाडी आहे समोर, खाडी आहे पण ती खाडी आता दिसणार नाही काळो का म्हणून, नाही तर हे जबरदस्तच आहे. हा बघा, आणि हे भजन पण बसलेला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, ही स्वीट फॅमिली आज जाता गावा का, म्हणजे आता दुपार झाली आहे, आम्ही जेवण खाऊन वगैरे आमचं झाला, बॅग बिग भरून घेतलो आम्ही. आज 9 मे आणि आज आम्ही गावात जाणार. आणि आमचो गोंधळा अखिल कोंडे बंधू गोंधळ ह्यो आमचो 3 वर्षातून एकदा असता. तर माका वाटतं गेल्या गोंधळा का आमचा यूट्यूब चॅनल नव्हता, म्हणजे होता पण ता कोणाला माहीत नव्हता. तर ह्या वर्षी यूट्यूब चॅनल म्हणजे माका वाटतं आमच्या चॅनलवर शिमगो दाखवलं, गणपती दाखवलं, हनुमान जयंती दाखवलं, म्हणजे सर्व माका वाटतं प्रोग्राम दाखवलं. फक्त आमचं राहिलो होतो गोंधळ. तर 3 वर्षापूर्वी आमचा चॅनल नव्हता किंवा एवढा ग्रो नव्हता आमचं चॅनल. तर यावर्षी सर्व गोंधळाचं आमचं अखंड गोंधळ असता कोंडे बंधूंचं आमच्या गावात, देवगड तालुका, गाव नाडण विरवाडी. तर तुम्ही पण सर्वांनी यावा. खरंच अभूतपूर्व सोहळा असता, तो लय मोठा असता. 13 मे का सकाळपासून 10 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत आमचा तो प्रोग्राम असता गोंधळाचो. आणि माका वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वात मोठो गोंधळ असता. हजारो भाविक वगैरे येतात आणि आमचे संपूर्ण जेवढे कोयंडे बंधू आहेत, जे संपूर्ण तालुक्यात जिल्ह्यात जेवढे कोयंडे आहेत ते सर्व त्या दिवशी येतात. आपली फॅमिली, नातेवाईक सर्व येतात आणि लय मोठं गोंधळ असतं देवीचं. तर ह्या वर्षी तुम्ही पण यावा. मी ॲड्रेस वगैरे देत आहे, आम्ही पण सर्व हाव. आणि ह्यो आमच्याच घरी होता. आम्ही नशीबवान आहो की त्याच घरात आम्ही, त्या कोयंड्यांच्या मूळ घरातच आम्ही जन्मा केलं. तर त्याच घरात गोंधळ असणारा, त्यामुळे आम्ही तर असणारच आहो. आणि तुम्ही पण ह्या गोंधळासाठी इन्व्हाइट हास, तर तुम्ही नक्की यावं. देवी जवळ तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकतास, तुमका त्याची उत्तरं भेटतील. आजपासून तुम्ही कंटिन्यू आमच्या चॅनलवर राहा. रोज आमचा चॅनल उघडून बघा, नोटिफिकेशन नाही इला तरी चॅनल उघडून बघा आणि आमचे व्हिडिओ बघा. आणि खरंच मनापासून आभार, तुम्ही आमच्या फॅमिलीक म्हणजे मुंबईच्या फॅमिलीक जेवढा प्रेम करतास तेवढाच तुम्ही गावच्या आमच्या फॅमिलीक प्रेम करतास. तर तुमचा प्रेम आमच्या या मुंबईच्या गावच्या या सर्व फॅमिलीवर असंच ठेवा. आणि ह्या वर्षी आमच्या गोंधळा घेवा. आणि अभूतपूर्व सोहळो जो हा आमचो 3 वर्षांनी येणारो कोयंडे बंधूंचो गोंधळ, ते का तुम्ही सहभाग व्हावा. आम्ही तुमका दाखवतो बॅग किती भरलो. आणि फर्स्ट टाइम आम्ही भाविका आणि जिया का 9वारी साडी शिवून घेतलं. आम्ही डोंबिवलीच्या चिंदी मार्केटमध्ये जाऊन चिंदी चोरगिरी केलं आणि ह्यांच्यासाठी चांगल्यातले चांगले कलरफुल आणि मस्तपैकी आम्ही तिघवल्यांका साडीचे कापड आम्ही आणलं. दुखलं माझं 13 तारीख का ते सर्व आम्ही घालून तुमका दाखवणार. म्हणजे हे सर्व मी नाही, म्हणजे हे. आणि मी माझ्यासाठी हे शिवलंय, लिननचो काय रे कुर्तो बोलतात ना, व्हाईट कलरचो कुर्तो शिवलो. तर सर्व आता हानूक जाऊचा आधी पहिला आमका, त्याच्यानंतर तर सर्व भरणार. पण बाकीचे वस्तू वगैरे आम्ही भरलो. ह्यावेळी रोज 2 बॅग नेतो, ह्यावेळी 3 बॅग झाल्यात. तर सर्व आता आम्ही तुम्हाला दाखवतो म्हणून व्हिडिओची सुरुवात केलं. कारण नंतर मग जाताना लेट होता, कारण हा चाळीची LTT करमाळी आमची ठाण्यावरसून. तर आता आम्ही जातो, बाकीची तयारी वगैरे करूच्या. साडीओ शिवूक दिलेले आहेत, ते आता हानूक जाऊचा, म्हणजे लय काम आहात. तर सर्व तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा. चला, तुम्ही हा बॅग बघू शकतास. ही छोटी बॅग आहे, भावी जी आहे त्याच्यात कपडे भरलेले आहेत, ती नाही नेऊची. ही रिकामी ठेवलो बॅग. ह्याच्यात ते ह्यांच्या साडीओ सर्व जे शिवूक दिलेले आहेत, चिंदी चोर आम्ही आणलं चिंदी मार्केटसून, जे शिवूक दिलेले आहेत ते आता मी 5 वाजता बोलवल्याने. तर 5 वाजता मी जाणार आणि ते घेऊन येणार. आणि ते सर्व साडीओ म्हणजे दीपावलीच्या माका घरी घालूचे आणि आमचे आणि घरी घालूचे, प्लस गोंधळा दिवशी, गोंधळाच्या आदल्या दिवशी असे 4-5 साडीओ आहेत आणि ह्यांचे 2. ते सर्व साड्यांसाठी ही बॅग आहे. आणि ही एक कप्पो फक्त माका दिलेलो आहे, हो बघा. आता ह्याच्यात आता हे मी कॅन्सल केलं, हे एवढा घेऊचा आणि ह्यो कप्पो माझो भरलो. आम्ही 2 बॅग नेतो.
ह्यावेळी 3 बॅग नेतो. साड्यांमुळे बॅग आणि तुम्ही ही ब्लॅक आणि हे ब्लॅक ते बाकीचं काय ब्रश बिश बाकीचं मेकअप बेकअपचं साहित्य का आणखी म्हणजे बापरे हा एवढा न्यावचा आणि हानूचा ह्याच मोठा काम आहे. एका इथून बाहेर पडू खावा किती वाजता 9 वाजता 8:30-9 वाजता जेवण बिवून भांडी घासून लॉक करून आमका बाहेर पडू खावा. त्याच्यात आणखीन ह्या हानूक जाऊचा मला 4 वाजता म्हणजे तो मी कधी येईन. एकाकडे ब्लाऊज एकाकडे माझे ते ड्रेस शिवूक दिलेले आहेत ते त्याच्यानंतर एकाकडे साडीओ शिवूक दिलेले आहेत ते म्हणजे बापरे सर्व फिरूचा. आणि तुझा काय नशीब याचा आणखीन का मेकअप बेकअपचा नाही तर काय तर आपला फेशियल करूचा हेअर स्पा हा म्हणून प्युअर स्किनचा एक काय 1.5 तास कोण असला तर आणखी ती अपॉइंटमेंट घ्यावा हे करा आणि त्या अगोदरचे तुम्ही व्हिडिओ बघशाल तर काय दीपाली दिसायचा बापरे हॉरेबल होता. आणि काही जाऊचा असला काय झाला तर आणखीनच ते मुरमा ना ते काय म्हणतात ते का पिंपल ते मुरमा आम्ही तेव्हा काय म्हणायचं मुरमा ते नुसते गाल भरलेलो आणि ते काय काळा बिळा झालेला सर्व. पण ह्या चालू केल्यापासून तर ह्या फरक झाला. म्हणजे त्याच्या अगोदर दीपाली घरगुती उपाय करून दमला होता. आज ह्या कर ता कर त्याच्यानंतर मग ह्या प्युअर स्किन भेटला आणि त्याच्यानंतर ह्या व्यवस्थित झाला. पहिला 1600चा होता आता ह्या मला वाटतं 2100चा आणि याच्यात 5 प्रोडक्ट पहिले 4 प्रोडक्ट होते आता याच्यात 5 प्रोडक्ट बघा दाखवते तुमका. पहिलं म्हणजे फेस वॉश हा त्याच्यानंतर पिंपल्स का क्रीम दिली आहे म्हणजे पिंपल्स कधी दिले तर लावतोय मी त्याच्यावरती. आणि हे मॉइश्चरायझर हा आणि सगळ्यात जास्त यूज होता ती म्हणजे सनस्क्रीन लय यूज होता ही. त्याच्यात अजून 5वं प्रोडक्ट म्हणजे हे कॅप्सूल जे स्किन रिपेअर साठी दिलेले आहेत. पहिली लय झंझट होती स्किनच्या डॉक्टरकडे जा पुन्हा कन्सल्टेशन फी भरा त्यांची अपॉइंटमेंट घ्या. आणि आता प्युअर स्किन मध्ये तसं कायच नाही तो वेळ पण वाचता आणि कन्सल्टेशन फी पण वाचता. म्हणजे ह्यांच्या ऍप मध्ये ना कन्सल्टेशन एकदम फ्री आहे बरं. ह्यांचे डिलिव्हरी चार्जेस पण कायच नाही म्हणजे फक्त तुम्ही घर बसला हे प्रोडक्ट मागवायचे. स्किन चेकअप पण घर बसल्याच करायचं ऍप मध्ये आणि प्रोडक्ट पण त्यांचे मागवायचे आणि तुम्हाला घर बसल्या प्रोडक्ट मिळून जाते. प्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवतो खूप इझी असा. तर प्ले स्टोर मधनं प्युअर स्किनचा ऍप डाउनलोड करायचा नाही तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊ आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन करतो त्याच्यामध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर विचारतील तर नंबर टाकायचो आणि एक ओटीपी टाकल्यानंतर ऍप चालू होईल. ऍप चालू झाल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन विचारते तुमच्या स्किनचे काय असत ते आणि स्किनचे तुमचे फोटो मागते. तर ते तुमच्या स्किनचे फोटो आणि तुमचे जे काय प्रॉब्लेम असतील स्किनचे त्यानुसार ते अॅनलाइज होऊन तुमचा किट कस्टमाइज होईल आणि तुमका येते. महिन्यात नाही तर स्किनचं चेकअप असतं आणि आठवड्यात नाही तर फॉलोअप असतं. तुमका जर प्रोडक्ट मागवायचे असतील तर आमचं कूपन कोड फॅमिली 100 तो तुम्ही यूज केला तर तुमका 100 रुपयाची सूट मिळून जाईल. हे जाते साडी आणू मी आता ब्लाऊज आणू का कारण त्याला उशीर होईल येऊन तुम्हाला जेवण पण करू 3:30 वाजले. तू जाता ना ब्लाऊज आणू? हो मी जातोय ब्लाऊज साडी आणि माझी ड्रेस आणू बरं आला म्हणजे माझं काम तेवढा वाचत आहे. माका पण दे प्युअर स्किन ती सनस्क्रीन माका पण लाव कारण माझ्या पण हे बघा हे डाग गेले मी लावत नाही ना हे बघ होय ना काय बोलतात हे का पिगमेंटेशन ते मी लावत नाही या लावता म्हणून हे का मी पण लावते मी जाते मी माझी तयारी करतो. 3:30 वाजले पाऊस 2 दिवस लागत होतो आता पाऊस गेला ऊन पडत 2 दिवस लय पाऊस लागलो जीवा तेलकट वगैरे वाटत ना सनस्क्रीन. आणि हा 2100 रुपयाचा प्रोडक्ट ना 98% लोकांना आठवड्यात फरक पडलो. हा मी ते ब्लाऊज आणू का. आता आमची तयारी वगैरे झालेली आहे आणि आता वाजल्यात 9:30 आणि आमची ट्रेन आहे 10:40ची म्हणजे मला वाटतं 1 तासच आता लय लेट झाला. आता आम्ही निघतो. गणपती बाप्पा मोरया भवानी माते की जय. लेट्स गो. म्हणजे बघू शकता साहेब बॅगो किती आहेत ते आणि ती बॅग नाही 1 2 3 आणि 4 बॅगो आहेत आणि आता आम्ही निघतो. चला लवकर. हे बॉटल दे त्याच्याकडे. का येऊन पोचलो आणि ह्या ट्रेनने आम्ही ठाण्यात जातो. आता 9:40ची आता आम्ही ठाणा स्टेशन का येऊन पोचलो आणि आता 7 नंबर प्लॅटफॉर्म का जातो. ठाणे का 7 नंबर प्लॅटफॉर्म का मँगलोर गाडी इली आणि ज्यांची तिकीट आहात त्यांना पण चढूक भेटत नाही. हे बघा काय अवस्था बेकार आहे. हे बघा स्लीपर मध्ये ही अवस्था लय बेकार आहे बाबा. आमका भीती वाटूक लागली आता
हे बघा काय अवस्था बेकार आहे बघा. तर आता आमची ट्रेन इलेली आहे करमाळी आणि B4 आमचं डबो आहे. हे खायचो B3 यार येणार घाबरू नको. फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये इल्लो आणि सर्व बॅग बिगो जाग्याक लावलो आणि आता ब्रश करूचा वगैरे रावलेला करणार ना काय झोपणार. जियाक तर आमच्या झोप येता ता बघ बिचारा झोप येता. ब्रश करा आणि झोपा चला. तर आता मी ब्रश बिश करतो आणि आपले झोपतो. सकाळी भेटू तुम्हाला. तर मंडळी आता आम्ही सकाळी उठलो आंघोळ पांघोळ नाही सॉरी ब्रश वगैरे केलं आम्ही आणि एकदम फ्रेश वगैरे झालो आणि आता थोड्याच वेळात आम्ही कणकवलीका पोचू आणि ते उतरू आणि पहिला आम्ही जाऊ खय सांगा मंजुनाथ. डायरेक्ट आम्ही नाश्ता करू जाणार आहोत. भूक तर लय लागली आणि वाजल्यात बापरे 9:45. लय लेट झाली हा गाडी. तर बघू आता विठ्ठल येणारा नेऊ का रोजच्या प्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. तर चला लेट्स गो. काळो झाला बाबा. झोपा झोपा झाले. दिवार तुटते क्यों नाही. 11 वाजले तरी पण आमचा अजून कणकवली येत नाही आणि भूक लागल्या एवढे आणि काव काव करतात पोटात कावळे. ए घर कोणचा मातृछाया मस्त. इला इला आता इला कणकवली इला. चला बॅगो काढा बॅगो काढा. नाही वाटत ना हे बसा बसा नाही. पण पाऊस पडल्यामुळे सर्व हिरवळ झाली आहे तुम्ही बघू शकता. भारी वाटत एकदम होय ना. नाही वाटत हिरवळ. अरे मग हे काय हिरवळ गावात नाही पडलो पाऊस. मुंबईतच पडलो. ओके नाही पडलो गावात तरी पण बघ किती हिरवळ वाटतात. ते मस्तच वाटतं अगदी. हे बघा तो रोड कैसो परबवाडीत जाता वाटतं यो रोड. तर आता आम्ही वाट बघतो अक्षरशः आळस काढता. चला बॅग घेवा. ये आया आया आया. किती तास झाले. किती तास. अरे 11-12 तास झाले. 11. चला चला लवकर. जिया पण रेडी आहे उठूसाठी होय ना. नाही नीट नाही झाले झोप त्याचे. आता घरात जाऊन झोप. आता घराकडे नाही झोप. आता धुमशान घालतील गावात. चला साऊथ इंडियन पण आहे बघा. हे बॉटल घ्यावा आणि काय राहुला का बघा. चला बॅग आपापले सर्वांका एक बॅग घेतलेली आहे. तो कोण तुम्हाला दाखवा रात्रभर वरडा होतो तो. होय होय घेतो चला. हो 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 थँक्यू. आमचे सबस्क्रायबर भेटले आणि कारवारचे. चला चला हा बाय बाय. व्हिडिओ बघा आमचे आता येतील गावचे व्हिडिओ. हो हो. तर आता कणकवली स्टेशन येईल आम्ही जातो आता. फायनली आम्ही कणकवली स्टेशन का उतरलो आणि विठ्ठल पण इलो आणि आमचे सबस्क्रायबर पण आहात सर्व आहे. स्वीट फॅमिलीचे सबस्क्रायबर आहात आणि विठ्ठल पण इलो. आणि हे बॅग घे विठ्ठल. दमलो आम्ही भूक लागली आमका. चलो हां हां तर आता विठ्ठल नमस्कार. चला चला. हो हो धन्यवाद. तर आता आम्ही जातो. गर्दी तर बाप रे
कोकणात लय माणसं उतरली आहेत आमच्या सिंधुदुर्गात माणसं लय उतरली आहेत बापरे पूर्ण ट्रेन खाली झाली जबरदस्त गर्दी चला चला भूक लागली आहे लवकर चला गर्दी मुंबईत जाणाऱ्यांच्या का इलेल्यांच्या काय समजत नाही आज भावीन लय मोठी बॅग घेतल्या ना बाबा लय मोठा काम केला ना आमचा भावीन जिया आमचा काय घेत नाही जिया घ्यावा कोणीतरी जियान पण घेत ती मोठी छोटी बॅग घेत जिया आमचा चला चला सुस्वागतम स्वागतम कवग्या पण इलेला मुंबईचा नवीन ब्लॉगर आहे हा बघा चॅनलचा कैसा नाव आहे आम्हाला पण देतात हो हो देतो देतो सुरमई डोंबोली केव्हा खाव ग्रेट ग्रेट ओके ओके चला तर आता विठ्ठलान काही गाडी लावल्या ना आता बघूया लयच गर्दी होती ही तुम्ही बघू शकता आज तर लयच गर्दी होती तर ह्या आमचा सुंदर कणकवली स्टेशन बघू शकतास आणि गर्दी बाबा आज लयच काहीतरी फोटो बिटो काढतात लोक चल भावी बॅग घेऊन ये काढा जमत नाही बॅग तुका हा नाश्ता नाही म्हणून चल ये जा बॅग दे जा बॅग नेऊन दे आज बसणार नाही बॅग आता एक जास्त आहे ना उभी ठेव चालत ना पण आपण नाही काढू शकतो कारण दुसरी बॅग आहे ती आण भावी स्टेशनवरसून आम्ही निघालो आणि वाजल्यात आता बापरे 12 वाजले तर आता नाश्ता करायचा काय जेवायचा अशी परिस्थिती आहे आमची आता आम्ही नाश्ता करू गेलो म्हणजे आता आमचा नाश्ता करूचाच ठरला त्यामुळे आम्ही नाश्ता करू गेलो तर हे पण फुल आहे बापरे अरे ह्यांच्याने अडवल्याने बरं आला मी म्हणते आहे आमचं बसून जागा नाही की काय फुल झाला बस बस भावी काय नाश्ता येला आम्ही आहे नाश्ता करून घेतो या मसाला डोसा खाता भूक लय लागली आहे कोण काय बोलणार नाही मी इडली घेतलं नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघतो चला कुठले भेटतील विठ्ठल कुर्ल्याची ऑर्डर देता उद्यासाठी आज शनिवार आणि उद्या किती मिळतील अॅनिव्हर्सरी या म्हणून सांग उद्या रविवारी हा चालेल उद्या सकाळी हवे दुपारी जाऊ सांगते का नाही तर कुर्ल्याची ऑर्डर दिलेली आहे ना तर उद्या बघू आता कुर्ल्या घेतो चला चला सेटिंग लावल्या ना विठ्ठला सेटिंग झाली ना हा बोल सेटिंग लावल्या कशा का आला सर्व आंबे विकतात हे आपणच घ्यायचं अमेरिकेसारखा आपणच घ्यायचा नाही पैसे ठेवायचे असं आहे नाही हा आमका वाटलं अमेरिकेसारखा काय गावची आंबे कसे दिला आंबे कसे आहेत डझन 2600 रुपये पेटी आहे किती डझनाची 5 डझन 6 डझन 5.5 डझन 4 डझनाची पण पेटी आहे 4 डझनाची कशी आहे सेम रेट आहे 2600 म्हणजे डझन कसं पडलो 6 डझनाचा फॉर्म मोठा असतो आता 5 डझनाचा मध्यम असतो 5.5चा त्याच्यापेक्षा छोटा आणि 6 डझनाचा सगळ्यात बारीक तुम्ही खायचे आंबो हा मस्त एक नंबर हा दोन आंबो तो व्हिडिओ करता की होय होय व्हिडिओ करतो येतील तुझ्याकडे मग आंबे नेऊ म्हणजे डझन कसे पडले साधारण आंबा हिशोब 450 रुपये 450 रुपये डझन बापरे 400 पर्यंत फायनल वर फायनल 400 ओके जाताना येतो आम्ही तुझ्याकडे सुनून येतो होय चालेल आता गावात जातो हा चल गाव खायचं तुझं माझं आहे नांदगाव नांदगाव आडनाव काय तुझा परब हिंदळे ही आमची सुंदर विरवाडी आणि आमच्या सुंदर विरवाडीत आमचं आगमन झालेलं असा हे तुम्ही बघू शकता पाणी भरलेलं ना अर्धा पाणी भरलेला हा बघ तुम्ही बघू शकता आणि हे काय काम चालू आहे गंधर्व इलो नाही वाटतं अजून खाली फोन लावलं ना येत आता
गाड्या बिड्या मोठे लागलेत विरवाडी. पूजा तर घराकडे येईल आई खैर ओली. हे काम पण चालू हा गोंधळासाठी मंडप घालूचा आणि आम्ही आता येऊन पोचलो घरा. अरे खैर ओले आई बी चाक बी काढ नजर बिजर काढा आमचे काय ते. तर आई येईल बघा वाट बघ. तुम्ही जेवलास की नाही जेवलास तुम्ही? हो तुम्ही जेवण झाला असाल मोकळे तुम्ही. हा हा हाय जेवण वाढतात येथे जेव बसले असून. चला भवानी माते की जय. गणपती बाप्पा मोरया. आमचा आंघोळ पांघोळ झाला आणि आम्ही हाय आता जेव बसलो. गंधर्व मनीष सर्व जेवण झाले. माई गो माई आणि पप्पा अभि वगैरे सगळ्यांचा जेवण झाला. आईचा पण जेवण झाला. गंधर्व थया हे मनीष काय गेलो जेवलो ना. सर्व जेवण झालेले आहेत. आता आमका हे वाढतं काय आता बघूया. आम्ही दोघे लास्ट का राहलो. हे मिक्स व्हेज हा गोडी डाळ आणि भात. तर आता आम्ही जेवण घेतो. हाय आमचा जेवण झाला आणि हे बसली. बाकी हाय विठ्ठल मनीष गंधर्व वगैरे झोपलं तेव्हा आई पण आहे झोपली. तर आता आम्ही पण हाय झोपतो आपली जागा पकडून. काही जागा भेटात काही झोपून द्यायचा सामान लागा. चला आई झोपली आमची. आणि हाय काय चालू पप्पांचा. पप्पा काय हे करत नाही गहू देतात दळू का. लय माणसा इलेल्यात पीठ लय लागणारा 10-15 किलो दळूक देवा. वहिनी साफ करताय काय. दीपाली ते भांडी घासता वाटतं. दीपाली हा दीपाली ते भांडी घासता झाली घासून कपडे धुवता आता. तर मंडळी डोंबिवलीवरसून येऊन दुपारी हाय जेवलो बिवलो आणि मस्तपैकी झोपलो. आता उठून तयारी वगैरे करून आम्ही आता जातो चुलत भावाच्या घर बांधल्या ना त्याने म्हणजे आता होता घर तर आता नवीन बांधल्या ना त्या पूजा आणि थंय मेन म्हणजे जेवाना. तर थंय आम्ही जेवसाठी जातो आणि नंतर मग पाया पडू. होय ना आधी जेवूया आणि नंतर पाया पडूया. तर आता विठ्ठल वगैरे तयार झालो. भावी जिया त्याच्यानंतर आहे दीपाली. पप्पा पण तयार झाली हाफ पॅन्ट घालून आणि पाव पॅन्ट घाला. हा पॅन्ट फुल घाला. चला एकत्रच जाऊया. आणि आई काय आमची येत नाही तर आम्ही जातो. आई का बरा नाही. आई का हे काय ता खापरी भरले पाय दुखतात एका. तर आता आईचं पाय दुखता बोला आई येत नाही. तर आता आम्ही जातो जेवतो बिवतो रेमटावतो आणि आम्ही येतो. पप्पा पॅन्ट घालतो ते बघा. गेट रेडी विथ पप्पा. तर पप्पा हे रेडी होतं आणि नंतर आम्ही आता निघतो. चला आमच्या गौरी वहिनीची आई हे बघा ते पण शिरोड्याची इलेल्या. शिरोड्याचे कोण आमचे सबस्क्रायबर असतील तर तुम्ही ओळखशाल ह्यांका. तर आता आम्ही जातो. चला सर्व तर रेडी झाले. जिया आई चल हा पॉकेट देऊचा. चला नाही तर फुकट जेवण येशाल. घेतलं चला ये खाया ऐकू ना पप्पा खाया. पप्पा चला झाला ना विठ्ठल खाया. हे लाईट बंद कर काय ती. चला तर आमची आता तयारी झाली आम्ही निघतो. आणि मंडप पण आमचं घालून झालो हा गोंधळासाठी. तर तुम्ही बघू शकता मंडप पण घालून झालेलो. हो बघ चला आता आम्ही जातो पूजे का. हे काका काय म्हणता. हो पूजा केला. होय पूजा आणि वरती ही रूम म्हणजे आम्ही आता पाया पडून आम्ही वरती येलो. आणि हय नजारो माईला माई काय माईला आणि हय नजारो एवढं भारी हा अक्षरशः भारी वाटता. हे बघा म्हणजे आहे खाडी आहे समोर खाडी आहे. पण ती खाडी आता दिसणार नाही काळो का म्हणून. नाही तर हे जबरदस्तच आहे हा बघा. आणि हे भजन पण बसलेला हा बघा. हे जिद्दू हे पंक्या
आणि होय तुम्ही व्ह्यू बघू शकता, जबरदस्त होता एकदम भारी. हे ते आपण खवण्यात गेलो होतो ना, हे गंधर्व खवण्यात गेलो होतो बघ आपण, तसाच वाटतं अगदी. हा रोडवरचे पण लाइटिंग दिसतात. हे काय आणि दिवसाचा भारी वाटत आहे, खरंच भारी आहे एकदम. आणि एकदम मोकळा वाटतं एकदम. नानांची आठवण येणार नाही असा, म्हणजे बरोबरच कुठलाही कार्यक्रम असू दे, नानांची आठवण आजही आपल्याला. आणि आम्ही आता निघतो. आणि रिकामी पण झाली. हा सर्व रिकाम झाले, मगाशीच गर्दी होती सर्व. हाय पूजा, हाय चप्पल. हे चोरी आहे, कोण चोरी करणारा? गावात नाही कोण चोरी करत. चल विक्रम, झालं जेवण? हो अगदी व्यवस्थित मस्त. नाही नाही सर्व ही पण जेवली, आवडलं अगदी. गावचा उद्या आज मासे नाही. तर ह्योच माझा भाव हा आणि त्यांचाच ह्या घर हा, विक्रम कोंडे. हे बघा, हे वरती भारी वाटत होता, एक नंबर वाटत होता. चला काम थोडं बाकी आहे. होय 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 चालेल चालेल चला. तर म्हणजे पूजेसून आम्ही इलो, आता जेवलो वगैरे सर्व व्यवस्थित झाला आणि आजचा दिवसच मस्त गेलो. जास्त प्रवासात गेलो आमचो. आणि बघू आता रोजच्या रोज व्हिडिओ येत राहतील. आणि हा व्हिडिओचा आता एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तो बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, येवा गोंधळात पण गोंधळ आपलोच असा. कोणी माते की जय.